असेल तर आहे त्या तुझ्यावर मंडपात एका स्त्री समोर शस्त्र पडलं म्हणून मोठी प्रतिज्ञा केली पुढे गाव पुढे मी जन्म आलो आहे प्रतिज्ञा त्या लाख माय कौलांच्या करणी गेली रे त्या दिवसापासून आमच्या पश्चात तुमचा सांभाळ करणारा देखील कुणीतरी शास्त्र आहे उद्या युवराज अभिषेकांच्या देखील लग्न होईल आणि या राजाला ते त्यांच्या स्वप्नांचे तरुण कोळसे झालेले आशेच्या आकड्यात निराशेचे काटे पसरले आनंद दिला दुसऱ्या बाजूने या लाख जनतेला दुःख दिलं दुःख पाहून फिरणारा तुझा बाप दिवस या अयोध्येचा विचार करत होता पडलेल्या ढेकळाप्रमाणे माझं मन क्षणाला विरघळत होतं दृश्य पुढे पाहिलं हे दृश्य पुढे पाहिलं माहित आहे अयोध्येचे कुलगुरू वसिष्ठ माझ्या समोर असले राजा अयोध्येच्या प्रजेचं भविष्य पाहता तुझ्या पुत्रानं केलेली प्रतिज्ञा त्या भविष्याचा अतिथीचा इच्छेनुसार वेदना दिला जातो माझा त्याच्याशी कसा संबंध येणार त्यावेळी त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले हे तुझ्या एकट्याचं हे तुझ्या साऱ्या कुटुंबाचं जनतेला विश्वासात घे तुझ्या पत्नीला विश्वासात घे शास्त्र धर्म सांगताय कुटुंबातील व्यक्तीला देखील आपली इच्छा पूर्ण करण्याचा एकमेकांकडून इच्छा पूर्ण करून घेण्याचा अधिकार आहे एखाद्या सोनाऱ्या या चिकाचं रूप घे सोनाऱ्या चिकाचं रूप घे आणि जा स्वतःच्या पुत्राजवळ जा नाही त्याच्याकडून वचन घे आणि त्याला पाड लग्न करायला हे आधाराचे शब्द ऐकले हे वसिष्ठ ऋषीचे शब्द ऐकले आणि झाला राजा करांना स्वामी झाला जनतेच्या सुखासाठी तुझा बाप अरे स्वामी झाला सुख एवढ्या लवकर काय वचन दिलं होतंस कुणाला साक्ष ठेवलं होतंस कुलदेवतेला आणि पूर्वजाला हे पूर्वज म्हणजे फक्त मेलेले जीव नव्हे रे श्राद्ध दान पिंड दान केलं की त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल हा भाव असतो पण खऱ्या अर्थानं त्यांच्या आत्म्याला शांती आणि त्यांना
वेश कधी आहे त्यांच्या कुलाची कुलवृद्धी असेल तेव्हा त्यांचा वंश विस्तार वाढेल तेव्हा अरे तुझ्या या वृद्धा स्वाभिमानी प्रतिज्ञेनं अरे त्याची वंश वेळ कोणताही आई बापाला बाहेर काढतो का अरे तो खरा पुत्र पुत्र असला म्हणत पुत्र दिसला म्हणत आम्ही तुझे पुत्र आहे तू आमच्यासाठी गेलास आम्ही तुझ्यासाठी गेलो महाराणी विराजारी हसलं तू संतान असण्यापेक्षा मी संतान राहिलेलो बरं स्वार्थी पुत्र घेऊन जगण्यापेक्षा या जगात मी पुत्री म्हणून जगलेलो बरं स्वतःच्या काळजावर दगड ठेव स्वतःच्या काळजावर दगड ठेव एकच मनाशी विचार कर तू पुरा अविक्षिताला जन्म दिला नाहीस स्वार्थी नाही